तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला। अतिशय सोप्या पद्धतीनं थालीपीठ कसे बनवायचे आपण आज बघणार आहोत। तर यासाठी आपल्याला प्रथम वाटण करून घ्यायचं आहे। यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत। या मिरच्या जरा तिखट आहेत आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत। लसणाचा फ्लेवर थालीपीठामध्ये खूप छान येतो, त्याच्यामुळे लसूण थोडा जास्त वापरायचा आहे। आणि पाऊण चमचा जिरे घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे। ओवा आता वाटणामध्ये पण घालणार आहे आणि नंतर पिठामध्ये थोडासा ओवा क्रश करून पण आपल्याला वापरायचा आहे। आणि थोडेसे धणे टाकलेले आहेत। जर तुमच्याकडे धणे नसतील तर धना पावडर टाकले तरी चालेल। आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे। तर चकलीच्या पिठापासून खमंग थालीपीठ बनवण्यासाठी आपण पिठं कोणती वापरणार आहोत ते बघूयात। तर इथे मी मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित मळता येईल पीठ, आणि चाळण घेतलेली आहे कारण ही पिठं आपण चाळून घ्यायची आहेत। तर इथे मी मेजरमेंटचा कप वापरते आहे। जर तुमच्याकडे मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही वाटीचंही प्रमाण घेऊ शकता। तर 2 मेजरमेंटचे कप मी चकलीचे पीठ घेतलेलं आहे। सपाट पीठ आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित होईल आणि थालीपीठ व्यवस्थित थापता येतात। त्याच्यामुळे असे बघा 2 मेजरमेंटचे कप सपाट चकलीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे आपले थालीपीठ सॉफ्ट होतात, असे कडक असे होत नाहीत। आणि पाव कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, याने ही चव खूप छान येते। आता ही पिठं आपण व्यवस्थित चाळून घेऊयात। आणि तुम्हाला गव्हाचं पीठ 2 ते 3 चमचे टाकायचं असेल तरी चालेल। गव्हाच्या पिठाने थोडेसे आपले थालीपीठ सॉफ्ट होण्यास मदत होते, असे वाताड जे होतात थालीपीठ ते होत नाही। त्याच्यामुळे गव्हाचं पीठ वापरायचं आहे आपल्याला इथे। आणि ज्वारीच्या पिठाचा स्वाद पण खूप छान येतो, त्याच्यामुळे थालीपीठ थापताना त्रास होत नाही। तर याच्यामध्ये पाव चमचा ओवा मी परत क्रश करून टाकणार आहे। थोडासा ओवा आपण वाटणामध्येही टाकलेला। आणि अर्धा ते पाऊण चमचा हळद घालायची आहे। हळद थोडी बघा तुमची कशी कलर येतो त्या अंदाजाने हळद टाका। आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कांदा आत्ता घालते, कारण की कांदा घातलं की काय होतं, पीठ लगेच पातळ होतं, त्याच्यामुळे मी कांदा आणि कोथिंबीर पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा अजून ॲड करणार आहे। आता जे वाटण आपण करून घेतलेलं ते 2 ते 2.5 चमचे मी घातलेले आहे। जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्या अंदाजानं तुम्ही ते वाटण ॲड करा। कारण थालीपीठ म्हटलं की थोडेसे तिखट चव खूप छान लागते, त्याच्यामुळे 2 चमचे मी टाकलेलं आणि पुन्हा थोडंसं वाढवलं। आता थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, हे ऑप्शनल आहे, जर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण याने थोडासा कलर येतो थालीपीठला, त्याच्यामुळे मी थोडंसं घातलेलं आहे। आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आणि मीठ घातलेलं आहे आणि थोडेसे पांढरे तीळही मी ॲड केलेले। तीळही ऑप्शनल आहेत ते, पण जर तुम्हाला त्याची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही घालू शकता। आता हे जिन्नस व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करायचे आहेत, म्हणजे मीठ आणि जे लाल तिखट घातलेलं आहे आणि जो आपण ठेचा घातलेला मिरचीचा वाटण केलेलं ते सगळीकडे मिक्स होईल। आणि हे नॉर्मल पाणीच घेतलेलं आहे मी, थोडं ॲड करत आपण पीठ मळूयात। जर तुम्हाला हळदीचा कलर व्यवस्थित आला नाही तर थोडीशी हळद तुम्ही वाढवू शकता। काही हळद खूप डार्क असतात, त्याने लगेच कलर येतो।
त्याच्यामुळे तुमच्या अंदाजानं तुम्ही हळद घाला. असं थोडं थोडं पाणी घेत आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा बनवायचा आहे. त्याच्यामुळे अगदी एकदम पाणी ओतू नका, थोडं थोडं पाणी घेत हे व्यवस्थित पीठ मळायचं आहे. तर सगळी पिठं एकत्र करून हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. आणि अगदी पातळही आधी करू नका, कारण की आपण ज्यावेळेस थालीपीठ थापतो त्यावेळेस आपण पाण्याचा हात घेतो, मग हे पीठ पातळ पातळ होत जातं. त्याच्यामुळे थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा आपण बनवूयात. आणि जर तुम्हाला कांदा आणि कोथिंबीर आत्ता ॲड न करता नंतर ॲड करायची असेल तरीही तुम्ही ॲड करू शकता. आता इथे बघा मी थोडीशी हळद पुन्हा टाकलेली आहे, कारण की मला थोडासा कलर कमी वाटला, त्याच्यामुळे मी हळद पुन्हा ॲड करते आहे. आणि आता व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं. आणि तुम्ही मीठही चाखून बघा, मीठ पण कसं व्यवस्थित असेल तरच थालीपीठाला छान चव येते. तर आत्ताच आपण मळताना व्यवस्थित चाखून बघून पीठ मळायचं. आणि जर तुम्ही कांदा आत्ताच ॲड केला तर त्याला खूप पाणी सुटतं आणि नंतर शेवटच्या थालीपीठापर्यंत पीठ खूपच पातळ होऊन जातं. जर तुम्हाला जास्त सवय नसेल थालीपीठ करायची, मग तुम्हाला थापताना पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे कांदा आणि कोथिंबीर तुम्ही पीठ मळून झाल्यानंतर आपण ज्यावेळेस थालीपीठ करायला घेऊ त्यावेळेस ॲड केलं तर उत्तम, म्हणजे कन्सिस्टन्सी पण पिठाची व्यवस्थित राहते आणि जो थापताना आपल्याला त्रास होतो तो कमी होईल. तर आता हे पीठ मळून झालेलं आहे बघा. आता हे व्यवस्थित मळून झालं की थोडा वेळ मी झाकून ठेवणार आणि अजून कांदा आणि कोथिंबीर मी कट करून घेते. तर कांदा आणि कोथिंबीर जोपर्यंत कट होतील तोपर्यंत आपण जे जिन्नस या पिठामध्ये घातलेले आहेत ते व्यवस्थित याच्यामध्ये मुरतील आणि पीठही छान तयार होईल. त्याच्यामुळे तुम्ही कांदा आत्ता ॲड नाही केला आणि ज्यावेळेस आपलं पीठ मळून होईल तर नंतरही तुम्ही कांदा ॲड करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पातळही नाही केलं मी. आणि हे पीठ आता मी झाकून ठेवते, तोपर्यंत बारीक असा कांदा आणि कोथिंबीर माझं कापून होईल. तर कांदा आणि कोथिंबीर व्यवस्थित कट करून घेतलेले आहे, बारीक कट करायचे आहेत आपल्याला. तर जर तुम्हाला थालीपीठ थापता येत नसेल, जर थालीपीठ थापताना तुम्हाला त्रास होत असेल तर काय करायचं, हे थोडंसं घट्टसरच पीठ घ्यायचं आणि थालीपीठ थापून घ्या तुम्ही. आणि हा रुमाल मी घेतलेला आहे बघा, कॉटनचा रुमाल आहे, तो ओला करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस आपण थालीपीठ थापू त्यावेळेस थोडंसं पाणी त्याच्यावर शिंपडायचं आणि असा हा गोळा ठेवलेला आहे मी त्याच्यावरती. आणि पाण्याचा हात घेत घेत आपलं तव्याची साईज जेवढी आहे तेवढ्या आकाराचं थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला टाकताना त्रास होत नाही. अगदी तेवढ्याच साईजचं जर बनवलं तर टाकताना थोडासा अंदाज घेत आपल्याला टाकावं लागतं. त्याच्यामुळे थोडंसं छोटं मी तव्याच्या साईजच्या थोडंसं छोटं मी थापून घेते. आणि हे पीठ जरा थोडंसं जाड आहे, त्याच्यामुळे दाब देत देत मला हे थापावं लागतं आहे. पण जर तुम्हाला सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल आणि थापता येत नसेल तर तुम्ही असंही करून थालीपीठ बनवू शकता. आणि कडा आपल्याला बारीक करायचे आहेत, थापून घ्यायचे आहेत, कारण की काय होतं मग मध्येच पातळ होतं आणि कडा जाडसर राहतात, मग ते थालीपीठ खाताना छान नाही वाटत. त्याच्यामुळे कडेला हे बघा मी असे थापून घेते. पाण्याचा हात घेत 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 आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं. आणि आता हा कांदा आणि कोथिंबीर मी वरून लावते, किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण गोळा बनवतो त्यावेळेस हे थोडंसं कांदा आणि कोथिंबीर घेऊन परत गोळा मळून तसंही आपण थापू शकतो.
किंवा अशी मेथड आपण करू शकतो. तर आता थालीपीठ थापून झालेलं आहे बघा. आणि बोटाच्या साहाय्याने असे छोटे छोटे होल करायचे, म्हणजे मग त्यामधून आपल्याला तेल सोडता येतं आणि थालीपीठ पलटताना त्रास होत नाही, व्यवस्थित फ्लिप करता येतं. आता इकडे मी तवा तापायला ठेवलेला. थोडासा आता गॅस वाढवलेला आहे, कारण की तवा चांगला तापलेला पाहिजे. आणि तेलही थोडंसं जास्त वापरायचं, कारण की हे थालीपीठ पहिल्यांदाच आपण टाकत आहे. एकदा तवा तयार झाला की पटापट थालीपीठ भाजून होतात. तर असा रुमाल बघा मी ठेवलेला आहे तव्यावरती, आणि थोडंसं पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे लगेच रुमाल सुटतो थालीपीठापासून. आणि आपण खाली तेल लावलेलं त्याच्यामुळे थालीपीठ तव्याला असं बघा चिकटलेलं आहे. मग त्रास होत नाही, रुमाल आपल्याला काढताना व्यवस्थित निघतो. आता गॅस थोडासा मीडियम करायचा, आणि ज्यावेळेस आपण थालीपीठ टाकतो त्यावेळेस गॅस पूर्णपणे कमी करायचा, कारण की रुमालाला फ्लेम लागू शकते. आता थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित शिजतं, कच्चं लागत नाही थालीपीठ. आणि आपण ज्यावेळेस पलटतो त्यावेळेस जास्त त्रास होत नाही. आता जिथे जिथे होल केलेत तिथे मी असं तेल सोडून घेते, म्हणजे मग व्यवस्थित लगेच फ्लिप होईल. आणि आता पलटून घेऊयात आपण हे थालीपीठ. हे बघा, तेल व्यवस्थित लावल्यामुळे लगेच फ्लिप होतं. आणि गॅस आता थोडासा मोठा करायचा आणि खालच्या बाजूनेही भाजून घ्यायचं. तर आता हे थालीपीठ थोडंसं जाड आहे, त्याच्यामुळे मी वरच्या बाजूने परत एकदा झाकण ठेवलेलं आहे. जर तुमचे थालीपीठ पातळ असतील तर एका बाजूनीच तुम्ही फक्त झाकण मारलं तरी चालेल, दुसऱ्या बाजूने फक्त खालून भाजून घ्यायचे. तर थोडा वेळ झाकण मारून मी खालूनही भाजून घेते बघा, म्हणजे पलटताना काही त्रास होत नाही. तर व्यवस्थित भाजायचं सगळ्या बाजूंनी. हे आपलं थालीपीठ तयार आहे. आणि हे वरून असं दिसतंय बघा, माझ्याकडून शूट करायचं राहिलं. तर आता मी बारीक चिरून घेतलेले कांदा आणि कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा पीठ मळते, म्हणजे परत लावायला लागणार नाही. तर ती मेथड तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी ॲड नाही केलं, पण मी तर कांदा आणि कोथिंबीर ॲड करून मगच थालीपीठ थापते, कारण की मला सराव आहे, पटपट थापता येतात. आणि मी थालीपीठ करताना थोडंसं पीठ पातळ ठेवते, म्हणजे एकदम पातळ थालीपीठ थापता येतात. थालीपीठ पातळ झाले की क्रंची कुरकुरीत मस्त लागतात. तर हे बघा, असा गोळा करून घ्यायचा. तव्याची जेवढी साईज आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी साईजचा थालीपीठ आपण करून घ्यायचं. पाण्याचा हात घेत घेत हे थालीपीठ थापून घेऊयात. आणि जसं सांगितल्याप्रमाणे कडेने सुद्धा थालीपीठ पातळ करून घ्यायचं, नाहीतर कडा जर जाड राहिल्या तर मग ते थालीपीठ खाताना चांगलं नाही लागत, आणि ते कडेने भाजत सुद्धा नाही व्यवस्थित. हे बघा, असं पीठ सारत कडा पण प्रेस करून घ्या, पातळ करून घ्या. आता हे थालीपीठ पातळ झालेलं आहे बघा. मग अशी पीठ जरा जाड होतं, आता पीठ थोडंसं पातळ झालं आहे. आणि थालीपीठ थापून झालं की मग अशी आपण जसे होल केले छोटे छोटे तसे होल करून घेऊन मग तवा थोडासा तापवून द्यायचा तवा, आणि गॅस कमी करून मगाशी जसं आपण थालीपीठ तव्यावरती टाकलं तसंच टाकून घेऊयात. हे बघा आता झालेलं आहे. आणि मगाचीच मेथड
होल करते आहे. तवा इकडे चांगला तापला आहे तोपर्यंत. आता पुन्हा तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित घालायचं म्हणजे मग थालीपीठ पटपट होतात. आणि एकदा तवा चांगला तयार झाला की मग जास्त तेलही नाही वापरलं तरी चालतं. सुरुवातीचे 1-2 थालीपीठ थोडासा त्रास होतो. आता गॅस कमी करायचा आणि थालीपीठ असं रुमालावरून तव्यावरती घालून घ्यायचं. थालीपीठ घालताना काळजी घ्या. हे बघा, आता मला बरोबर मध्ये घालायचं आहे तव्यावरती. त्याचा अंदाज घेत घेत मी पाण्याचा हात म्हणजे व्यवस्थित लगेच रुमाल निघतो. थोडंसं पाणी घालायचं, अगदी जास्त घालू नका. पाणीच होईल नाही तर मग थालीपीठमध्ये. आता तेल घालणार होलमधून आणि झाकण मारून हे थालीपीठ एकदाच मी आता झाकण मारणार. दुसऱ्या बाजूने झाकण नाही मारणार कारण की हे पातळ आहे, व्यवस्थित लगेच भाजतं. 2 ते 3 मिनटं फक्त झाकण ठेवायचं. गॅस मिडियम आहे आणि पाणी सुटले बघा. आता व्यवस्थित आपण फ्लिप करून घेऊयात. तेल थोडंसं जास्त घाला तुम्ही. हे बघा, आता खालच्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचं. आपले थालीपीठ तयार आहेत. आणि हे थालीपीठ कोणत्याही उसळीसोबत छान लागतात. दही असेल तर टेस्ट ह्याची खूपच छान लागते. आणि काही लोक गुळासोबतही थालीपीठ खातात. तर आपले थालीपीठ तयार आहेत आणि चवळीची उसळही तयार आहे.